तर अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही आपण वंदन करूया. हे गीतेचं सार दिलेलं आहे. श्रीला प्रभुपाद यांनाही वंदन करूया. श्री नामनिष्ठ प्रभूजी हे जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही माझा सादर प्रणाम. आणि जसं मी सांगितलं काल त्या इस्कॉनच्या पूर्ण टीमला ज्यांचे अथक परिश्रम आहेत. आजची ही 30वी बॅच चालू आहे सध्याची आणि या 30 बॅच चालू होईपर्यंत आणि हा उपक्रम असा सातत्याने चालू राहण्यासाठी खूप परिश्रम आहेत. आपण म्हणतो बॅकएंडला खूप लोक काम करतायत आणि त्यांच्या या सगळ्या परिश्रमांनी आणि सगळे मिळून आम्ही टीम वर्क जे करतोय या सगळ्याला माझा सादर प्रणाम. आणि मी माझ्या अध्ययनाला आता सुरुवात करतेय. तर सगळ्यात पहिले आपण जसं मी काल म्हटलं की दुसरा अध्याय आहे आज. हे 18 अध्याय सगळे गुंफलेले आहेत एकात एक. तर त्यामुळे दुसरा अध्याय सुरू करण्यापूर्वी मी निश्चितच थोडी उजळणी घेईन कालच्या अध्यायाची. काल पहिला अध्याय आपण थोडीशी ओळख केल्यानंतर पहिला अध्याय घेतलाय. तर त्या कुठेही घाई करण्याचा निश्चित प्रयत्न नाही, एवढी खात्री बाळगा. आणि तुम्हाला अगदी जे काही सार आहे त्या पूर्ण अध्यायाचं हे निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचेल. जे काही भगवंतांचे फक्त वेळेअभावी प्रत्येक श्लोक घेणं खूप कठीण आहे. आजच्या अध्यायामध्ये 72 श्लोक आहेत. तो प्रत्येक श्लोक घेणं खूप कठीण आहे आणि म्हणूनच तुम्हाला पुढच्या टप्प्याची ही तयारी, जो संकल्प आपण केलाय की 18 अध्याय पूर्ण झाल्यानंतर तुम्ही पुन्हाही या वर्गाला येऊ शकता आणि त्याच्या पुढे तुम्ही या पुढच्या टप्प्याला की जिथे भगवद्गीता अजून सखोल रित्या शिकवली जाते, ती त्याची चर्चा केली जाते आणि प्रत्येक श्लोकाला की प्रत्येक श्लोक अगदी त्याच्यातला घेऊन मग त्याच्यावर यथासांग निरूपण केलं जातं. परंतु या 18 दिवसामध्ये निश्चित तुमच्यापर्यंत भगवद्गीता पोहोचणार आहे आणि भगवंतांचा तो उपदेश तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचणार आहे याची पूर्ण खात्री बाळगा. तर अशा या पहिल्या अध्यायामध्ये आपण बघितलं अर्जुन विषाद योग. विषण्ण झालेला आहे हो अर्जुन. युद्धाला सुरुवात झाली आहे, कुठेतरी शंखनाद झालेला आहे, शंख फुंकलेले आहेत, अर्जुनाने फुंकलाय, प्रत्यक्ष भगवंतांनी शंख फुंकलेला आहे त्यांचा आणि इकडे भीष्मांनी शंख फुंकलाय आणि सगळ्या पांडवांनी सुद्धा शंख फुंकल्यावर युद्धाला सुरुवात झालेली. परंतु युद्धाला सुरुवात झाल्यानंतर जेव्हा अर्जुनाने विनंती केली होती भगवंतांना की माझा रथ तू अगदी युद्धाच्या मधोमध जाऊन उभा कर, सेनयोरू भयोर मध्ये, की तिथे गेल्यानंतर मग प्रत्यक्ष भगवंत होते. ही योजना आहे, मी जसं म्हटलं तुम्हाला की आपल्यापर्यंत भगवद्गीता पोहोचावी ही भगवंतांची योजना आहे. अर्जुनासारखा बलाढ्य एवढा धनुर्धर जो नरनारायणापैकी एक आहे, जो कुंतीचा पुत्र आहे, जो द्रौपदीचा पती आहे आणि ज्याने पशुपशास्त्र जिंकलेलं आहे, जो व्यवसायात्मिक बुद्धी, जो द्रोणाचार्यांचा उत्तम शिष्य आहे, त्याला असमंजस होण्याचं कारण खूप कठीण आहे. परंतु तिथे योजनाच अशी आहे भगवंतांची की मग हा उपदेश आपल्यापर्यंत आणि आपल्या सामान्य जनांपर्यंत उपदेश पोहोचावा. या अगदी त्या उद्दिष्टाने अर्जुन हा प्रथम श्रोता आहे. जसं मी म्हटलं की त्या गीता महात्म्यामध्ये प्रथम वासरू, मग त्या गायीचं वासरू हे अर्जुन आहे. परंतु आपण सगळे जे आस्तिक भक्त आहोत ते निश्चितच त्याचं सेवन करणार आहोत आणि त्या दुग्धार्जन जे भगवंतांच्याकडून जे अमृताचं अमृत दिलं जात आहे त्या अमृताचं आपण सगळे सेवन करणार आहोत. आणि म्हणूनच मग अर्जुन विषण्ण झालेला आहे, कारण मला हे युद्ध करायचं नाहीये. त्या युद्धाची जसं आपण गीतेचे हे 5 विषय बघितलेत, त्या 5 विषयांमध्ये प्रत्यक्ष भगवंत आहे. मग त्याचा उल्लेख कुठला होणार आहे? तुम्ही जे क्विज तुम्ही काल सोडवली असेल प्रत्येकाने, तर हे अगदी समर्पक म्हणजे हे कुठेतरी अगदी महत्वाचे प्रश्न आहेत. मग जे विषय आपण बघितले थोडं थोडं टप्प्याने जाते. 5-10 मिनिटं मी पहिल्या अध्यायावर घालवीन, खूप नाही, कारण दुसरा अध्याय मोठा आहे आपला. तर या पहिल्या अध्यायामध्ये इतकं तुम्हाला उल्लेख, मग कुठलाच अध्याय कमी लेखला नाहीये हो. म्हणजे जसं 12व्या-15व्या अध्यायाला महत्व आहे तसं प्रत्येक अध्यायाला आणि या दुसऱ्या अध्यायामध्ये तर अख्ख्या गीतेचं सार आहे. त्याचप्रमाणे पहिला अध्याय जिथे धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम पूर्वत संजय. मग हा पहिलाच श्लोक इतका महत्वाचा आहे कारण तिथेच कुठेतरी सुरुवात झाली आहे हो. ज्या धृतराष्ट्राच्या कपटी स्वभावाला कुठेतरी दाखवलं गेलं आणि जसं आपण बघितलं की 3 प्रतिक्रिया आपण बघितल्या. मग ज्या अर्जुनाने
युद्धाच्या मधोमध रथ नेल्यानंतर मग भगवंतांची योजनाच अशी की समोर प्रत्यक्ष पितामह आहेत हो, प्रत्यक्ष पितामह आहेत, द्रोणाचार्य आहेत, जे अगदी अर्जुनाला समोर दिसतायत आणि आपल्या आप्तांशी आपल्याला युद्ध करायचं शक्यच नाही. मला युद्ध करणं शक्य नाही, गांडीव खाली ठेवलेला आहे आणि तिथेच अर्जुनाने आपल्याला युद्ध न करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे भगवंतांकडे. आणि मग या विषयांवर मी जरा होते तेव्हा की प्रकृती, ईश्वर, प्रकृती, काळ, कर्म हे 5 विषय जे आपण म्हटलं की ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म यांचा उल्लेख हा वारंवार प्रत्येक अध्यायामध्ये होणार आहे. जिथे ईश्वर प्रत्यक्ष भगवंत, मग ज्या भगवंतांचा आपण अगदी ज्यांच्याकडून आपल्याला उपदेश घ्यायचा आहे, जे 574 श्लोक त्यांच्या तोंडी आहेत, त्यांच्या मुखकमलातून हा जो उपदेश आलेला आहे, असे हे परमेश्वर, असे हे भगवंत, असे हे ईश्वर. मग जीव, आपण हा जीव, जो अर्जुन एक सजीव, मग ज्या 84 योनीतनं प्रत्येक जण जन्म घेतोय तो प्रत्येक सजीव. त्यानंतर काळ, कर्म आणि प्रकृती. मग ही भौतिक प्रकृती जी आपण, ज्याच्यामध्ये आपण जगतोय, जी मग पुढे जाऊन आपल्याला त्याच्याविषयी अजून सखोलरित्या जाणायचंय. ही निर्मिती भगवंतांचीच आहे हो. भौतिक प्रकृती ही भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि मग काळ, आणि कर्म. मग त्यापैकी जसं मी म्हटलं, ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ हे कुठेतरी अनंतकालीन टिकणारे आहेत. पण त्यातलं जे कर्म आहे ना, हे कर्माची गुंतागुंतच पुढे जाऊन जाणायची हो आपल्याला. मग हे कर्म तात्पुरतं आहे, त्या जन्मापुरतं आहे आणि या कर्माबद्दल आपल्याला निश्चित अजून सखोल प्रकारे जाणायचे. असे हे 5 विषय हे महत्वाचे आहेत, हे जाणून घ्या. त्यानंतर आपण युद्धाची 9 कारणं जाणली. मला सांगेल का हो कोणी चॅटमध्ये? कारण मी सगळ्यांना म्यूट केलंय. क्विज इज नॉट ओपनिंग. मला त्याचा प्लीज तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. मी ग्रुप ओपन नाही करू शकत, पण तुम्ही मला माझ्या पर्सनलवर काय एरर येतोय तो, पहिले 2-3 दिवस थोडे टीदिंग इश्यूज येतील, पण ते थोडं स्ट्रीमलाईन होईपर्यंत निश्चितच थोडासा वेळ लागेल. करुणा नाही माताजी, मी विचारले की 5 हे 9 कारणं जी मी म्हटलं की जिथे धर्माचाच विजय होणार आहे. मग ज्या अधर्माचा नाश करून जिथे धर्माचाच विजय होणार आहे, तिथे पहिल्याच अध्यायामध्ये उल्लेखलेले जे 9 कारणं आहेत की युद्ध जिंकलेलं आहे, हे पांडवांनीच जिंकलेलं आहे. आणि म्हणूनच या युद्धाची कारणं आपल्याला, विजयाची कारणं आपल्याला धर्मक्षेत्र, अगदी बरोबर. त्यानंतर दिव्य रथ, अगदी बरोबर रेश्मा माताजी. त्यानंतर 3रं कारण भाग्यलक्ष्मी, बरोबर वसुधा माताजी. त्यानंतर 4थं कारण कपिध्वज, ज्या मारुती प्रत्यक्ष भगवंतांबरोबर होता, अर्जुनाबरोबर होता, ज्या त्रेतायुगामध्ये. मग याविषयी मी जाणणार आहे. झेंड्यावर मारुती, अगदी बरोबर, मारुतीचं चिन्ह होतं आणि तिथे प्रत्यक्ष हनुमान अर्जुनाबरोबर होते. गांडीव, धनुष्य. त्यानंतर सारथी, अगदी बरोबर, भगवंत प्रत्यक्ष सारथी. मोक्षदा एकादशी, बरोबर. अजून एकच कारण राहिलं. मला वाटतं सगळ्यांनी सगळी कारणं सांगितलेली आहेत. एकच कारण राहिले, ते बऱ्याच वेळेला बरेच जण, ऋषिकेश म्हणजे सारथी, जे प्रत्यक्ष भगवंत आहेत. भाग्यलक्ष्मी झाली आहे, मोक्षदा एकादशी झालेली आहे. आणि 2 कारणं राहिली आहेत, 2 कारणं. मी सांगते, गांडीव, धनुष्य, जे पशुपशास्त्र मिळालेले आहे अर्जुनाला. आणि सगळ्यात शेवटचं पण महत्वाचं, त्यक्त जीविता, की ज्यांनी आपल्या जीवाचीही पर्वा न करता, ज्या अर्जुनाच्या पक्षामध्ये जे सामील झालेले होते, ते राजे अनेक, की ज्यांनी त्यक्त जीविता, आपला जीवाचीही पर्वा केली नव्हती, की जिथे धर्मासाठी कुठेतरी, जी धर्म प्रस्थापित करण्यासाठी आणि धर्माच्या बाजूने, धर्माच्या पक्षातून जे युद्ध लढत होते, अशा प्रकारे ही त्यक्त जीविता ही अर्जुनाबरोबर होती. या सगळ्या 9 कारणांसह इथे धर्माचा विजय झालेला आहे. आणि तो विजय, या विजयाची कारणं आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये जाणून घेतली आहेत. कारण जिथे मारुती, जिथे त्रेतायुगामध्ये प्रत्यक्ष श्रीरामांचा जो सेवक, श्रीरामांचा लाडका सेवक जो हनुमान, की जो बलाढ्य हनुमान असा हा त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांबरोबर होताच, त्यानंतरच्या द्वापार युगामध्ये सुद्धा तो इथे कुरुक्षेत्रावरती हजर आहे, जिथे अर्जुनाचा रथावरती ते चिन्ह दिसतंय आपल्याला. अशी ही 9 कारणं आहेत. आणि हे सगळं जरी असलं तरी इथे विषण्ण झालेला आहे अर्जुन, आपण बघितलं. आणि म्हणून त्या अर्जुनाच्या विषण्ण होण्याची कारणं, कारण मी युद्ध करू शकत नाही म्हणून त्यांनी युद्धासाठी ठेवून दिलेलं आहे धनुष्य. आणि भगवंतांना तो पूर्ण
पूर्णपणे त्यांनी शिरसावन्न की मला तुम्ही आता सांगा काय करायचं आहे. आणि म्हणून मग अशी 5 कारणं कुठली आहेत ती का अर्जुन विषण्ण झालेला आहे? कुठला आहे तो अर्जुन विषाद होण्याची कारण? करुणा अगदी बरोबर. त्यानंतर दुसरं कारण रेश्मा माताजी अगदी बरोबर आहात. असमंजस का झालाय पण? पाप पाप वाटतंय. बरोबर, अगदी बरोबर. कौटुंबिक परंपरा अगदी बरोबर सागर प्रभूजी, चांगला प्रयत्न आहे. कौटुंबिक परंपरा रेश्मा माताजी. आणि अजून एक कारण कुठलं आहे? खूप आनंद आहे. विचलित मन झालंय, आनंद नाही. अगदी बरोबर रेश्मा माताजी, खूप छान. मला खूप आनंद आहे, तुम्ही सगळे सहभागी होताय आणि संवाद साधताय आणि तोच प्रयत्न आहे तुमच्या बरोबर संवाद साधायचा. जसं मी म्हटलं की आपलं हे कुटुंब आहे, 18 दिवस आपण सगळे एकत्र असणार आहोत. खूप आनंद आहे तुमच्या सगळ्यांबरोबर ती असण्याचा. आणि असा जर संवाद साधला तर त्याच्यातनं अजून कुठेतरी खूप मलाही खूप चांगलं हे वाटेल की चला म्हणजे जो काही संदेश आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि आपण अगदी राईट ट्रॅकवरती तुमच्यापर्यंत तो उपदेश पोहोचवण्याचा आपला प्रयत्न अगदी यथार्थ आहे. आणि त्याच्यात खूप आनंद आहे तुमच्या संवाद साधण्याने. तर अशा या 5 कारणांसह अर्जुनाने युद्ध करायला नकार दिलेला आहे. अर्जुनाचं निरीक्षण मग आपण 3 प्रतिक्रिया बघितल्या, जिथे धृतराष्ट्राची चौकशी की काय करतायत? अहो जिथे काय रणांगणावरती कोणी खाणार आहे का तिथे? तर तिथे युद्धच होणार आहे, परंतु मनात भीती हो. मनामध्ये पापी ना सगळं, भाव सगळे पापी. विनाशकाले विपरीत बुद्धी ज्या कौरवांची स्थिती होती, ज्या दुर्योधनाची स्थिती होती, त्या कपटी स्वभाव हा धृतराष्ट्राचाच होता हो. वडिलांचा स्वभाव जिथे असा ते मुलांमध्ये आलेलं होतं सगळं. आणि असा हा दुर्योधन अतिशय अहंकारी होता. आणि सुईच्या टोका इतकं सुद्धा राज्य मिळणार नाही, युद्ध करायलाच लागेल असा कुठेतरी त्याचा बाणा होता आणि असा कुठेतरी त्याचा विचार होते. अशा या धृतराष्ट्राचा कपटी स्वभाव, दुर्योधनाची भीती, कारण तो विचारतोय दृष्टद्युम्नाने की ज्या धनुर्धरांनी म्हणजे ज्या द्रोणाचार्यांनी प्रत्येकाला धनुर्विद्या शिकवली आणि प्रत्येकाला योग्य ज्ञान दिलेलं होतं. आणि म्हणूनच इथे दाखवलंय की गुरूंच्या या सगळ्या जे काही गुरूंनी शिकवलेलं होतं त्याप्रमाणे जरी सैन्य भरपूर असलं कौरवांकडे, तरी थोडं सैन्य सुद्धा पांडवांनी, मग त्यापैकी जो दृष्टद्युम्न द्रौपदीचा भाऊ, जो द्रुपदाचा मुलगा, ज्यांनी इतकी सुंदर रचना केलेली होती सैन्याची की ते बघून दुर्योधनाची भीती थरकाप उडालाय त्याचा की काय होणार आहे आपलं आता. अहो जिथे दिसतच आहे हो अधर्माच्या बाजूने आणि मनामध्ये इतकं इतकं दुष्कृत्य करण्याची वृत्ती आहे. मग कितीही झालं तरी तिथे भीती मनामध्ये आहे. असा हा दुसरा दृष्टिकोन, आपण ही दुसरी प्रतिक्रिया. आणि जिथे अर्जुनाच्या डोळ्यामध्ये अश्रू येतो. अर्जुन भगवंतांचा लाडका सखा आहे, भगवंतांचा भक्त आहे लाडका. आणि म्हणूनच जिथे आपल्या आप्तांशी मग कितीही वाईट वागलेले असले तरी ते माझे भाऊ आहेत, माझी भावंड आहेत आणि मी कसं त्यांच्याशी लढू? मी नाही लढू शकत आहे त्यांच्याशी. आणि म्हणून कुठेतरी गांडीव खाली ठेवून दिलेला आहे. मनामध्ये खूप करुणा दाटून आलेली आहे. मनामध्ये खूप दयेचा भाव दाटून आलेला आहे आणि म्हणूनच तिथे युद्ध करण्यास नकार दिलेला आहे. आणि तिथेच आपल्याला पहिला अध्याय आपण काल संपवला या सगळ्या कारणांना समजून. आणि आता आपल्याला जाणायचंय दुसऱ्या अध्यायामध्ये की मग प्रत्येक या कारणांना भगवंतांनी काय सांगितलंय हो. मग या कारणांसाठी भगवंतांनी काय उपदेश दिलाय, की मग अर्जुन जो काही विचार करतो आहे तो विचार करतोय तो योग्य आहे की अयोग्य आहे. इथेच उपदेशाला सुरुवात झालेली आहे. बघा पहिल्या अध्यायामध्ये भगवंत कुठेच काही बोलत नाही. अप्रोच बघा, हे प्रत्येक गोष्ट गीतेमधनं शिकायची आहे हो. की जिथे उत्तम गुरु काय आहे आणि उत्तम शिष्य काय आहे, की शिष्याने गुरुला अप्रोच कसं केलंय आणि गुरूंनी कशा प्रकारे शिष्याला समजून घेतलंय आधी. की नुसतंच ज्ञान द्यायचंय असं नाही हो. मी भगवंत आहे, मी सगळ्या चा नियंत्रक आहे आणि मी उच्च नियंत्रक आहे म्हणून मी जे काही ज्ञान देणार आहे ते ठासून भगवंत कुठेच फोर्स करत नाहीयेत. कुठलाही प्रकारची सक्ती नाहीये अर्जुनावरती. पण अर्जुन प्रत्यक्ष भगवंतांना शरण गेलेला आहे. आणि म्हणूनच आता इथे गुरूंच्या उपदेशाला सुरुवात होतीये. अशी ही उत्तम गुरु शिष्याचं उदाहरण आपण जाणू शकतो गीतेतून. आणि म्हणून अशा या उत्तम गुरूंनी पहिल्या अध्यायात एकही श्लोक भगवंतांच्या तोंडी नाहीये. त्यांनी पूर्णपणे अर्जुनाला जाणून घेतलेलं आहे. आणि आता दुसऱ्या अध्यायापासून भगवंत सांगतायत की मग तू जो काही विचार करतो आहेस तो काय आहे आणि त्याला काय उपदेश देत आहेत भगवंत, हे आपल्याला या प्रत्येक योगातून जाणून घ्यायचंय. असा हा सांख्य योग आपण आज जाणणार आहोत, ज्याचं
प्रभुपादांनी नाव दिलेलं गीतेचं सार. मग या सगळ्या गीतेचं सार आहे आज त्याच्यामध्ये. मग जिथे तुम्हाला कर्मयोगही दिसणार आहे, ज्ञानयोगही दिसणार आहे, आणि जिथे कर्म संन्यास, मोक्ष संन्यासापर्यंत आपण 18 अध्यायापर्यंत जाणारच आहोत, पण कुठेतरी कर्म संन्यास की कर्माचा संन्यास नसून तर कर्मयोग काय आहे, सांख्ययोग काय आहे, बुद्धियोग काय आहे, या सगळ्याला आपल्याला जाणायचं, या सगळ्याचं ज्ञान आपल्याला घ्यायचंय. मग मला सांगा हो, सुरुवात करतानाच मी म्हणेन की मग भगवंतांनी मग प्रत्यक्ष अर्जुनाला कुठेतरी असमंजस, जसं मी म्हटलं की अर्जुन इतका बलाढ्य धनुर्धर असून सुद्धा कुठेतरी त्यांनी आपल्याला शरण गेलेला आहे भगवंतांना. मग त्याच्यासाठी काय अशक्य होतं, पण तो किती आपण म्हणतो ना किती नम्रपणा होता अर्जुनाकडे, आणि असा हा उत्तम शिष्य अर्जुन, भगवंतांचा उत्तम शिष्य आणि उत्तम भक्त असा होता. मग असे हे प्रश्न आपल्याला का पडू नाही हो? आपण या भौतिक जगामध्ये आहोत, तर आपल्याला तर किती वेळेला आपण डिसिजन घेताना जो असमंजसपणा अर्जुनामध्ये झालाय बघा हो, या भगवद्गीतेचं एक महत्व आणि अत्यंत महत्वाचा गोष्ट जाणा, की ही कुरुक्षेत्रावरती मग कृष्णाने कुठे अर्जुनाला एका केबिन मध्ये नेलं नाही हो, एका रूम मध्ये नेलं नाही, चला इथे बसून आपल्याला भगवद्गीता मी सांगणार आहे. प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती युद्धाच्या मधोमध रथ नेऊन तिथे 45 मिनिट ही भगवद्गीता भगवंतांनी सांगितली आहे. आणि म्हणूनच आजच्या या संघर्षाच्या युगामध्ये भगवंतांनी ही भगवद्गीता आपल्यापर्यंत हा उपदेश यावा, हाच दृढ उद्देश आहे त्याच्या मागे. आणि म्हणूनच प्रत्यक्ष संघर्षाच्या ठिकाणीच ही भगवद्गीता सांगितली गेली आहे. कुठलाही अशांत जागा होती, युद्धाची ठिणगी पेटलेली होती, शंख फुंकले गेलेले होते, परंतु कुठेतरी जेव्हा असमंजस झालेला आहे अर्जुन, मग हा असमंजस का झालाय? अहो, ज्या भौतिक जगामध्ये आपण किती वेळेला असमंजस होतो. आपण हे मग मग क्लासच घ्या हो, मग ही भगवद्गीता मी शिकायला जावी का जाऊ नये? मग या सगळ्या मागे कुठेतरी जेव्हा तुम्हाला, मला सांगा हो, जेव्हा तुम्हाला हे प्रश्न पडतात, तुम्हाला ही परिस्थिती येते का हो तुमच्यावर कधी? की मग एक काय काय निर्णय घ्यावा मामी? मी नक्की काय करावं? मी हे करू का मी ते करू? अशी परिस्थिती येते का हो तुमच्यावर कधी? अशा परिस्थितीला देता का हो तुम्ही तोंड कधी? थोडंसं चॅटमध्ये सांगा ना. आणि मग काय करता अशा वेळेला? जर अशी रेज करू नका हँड, कारण मी एकदम सगळ्यांना अनम्यूट करू शकत नाही. क्षमस्व त्याच्यासाठी. नक्की प्रणिता माताजी. मग तुम्ही अशा वेळेला काय करता हो? आपल्याला खूप द्विधा मनस्थिती होते, जी अर्जुनाची झाली आहे बघा. मग काय करतो अशा वेळेला आपण? काय केलं जातं अशा वेळेला? थोडंसं 1 मिनिटं मला ऐकायला आवडेल तुमच्या तुमच्या मनातल्या प्रतिक्रिया. कारण ज्या अशा अशा अनुभवातून जे लोक गेलेत, त्यांचा सल्ला घेतो. अगदी बरोबर, अगदी बरोबर माताजी. हरे कृष्ण. चिंतन करतो. प्रणिता माताजींनी दिलंय. अगदी बरोबर. चिंतन केलं जातं. पण ते चिंतन कधी कराल हो तुम्ही? द्विधा मनस्थिती झालीये. मग तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन तर पाहिजे, जसं माताजीने सांगितलं. आणि म्हणूनच एका उत्तम गुरुचं मार्गदर्शन, की जी ज्येष्ठ व्यक्ती असते, देवाचे नामस्मरण करून, अगदी बरोबर, भगवंतांचं चिंतन, अगदी बरोबर, खूप योग्य उत्तर आहेत. आणि कुठेतरी मार्ग आणि गुरु, आणि म्हणूनच इथे गुरु, साधू आणि शास्त्र याला जे जाणायचंय आपल्याला, आणि म्हणून अशा या उत्तम गुरुला आणि या उत्तम गुरुकडून जेव्हा मार्गदर्शन घेतलं जातं, मग तिथे बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर का म्हटलंय? आध्यात्मिक गुरु. कारण मग आपल्याला या भौतिक जगामध्ये अनेक सायकोलॉजिस्ट, अनेक सायकियाट्रिस्ट सुद्धा आपल्याला त्रिगुण हा शब्द मी वापरणार आहे. त्रिगुणांच्या प्रभावाखाली आपण असतो बघा, आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्ती या गोष्टीचा सुद्धा निरनिराळ्या प्रकारे विचार करू शकते, की मग मी हा क्लासला जावं की नाही. तिथे एक सात्विक वृत्ती, एक राजसिक आणि तामसिक असे 3 गुण, ज्याला आपल्याला 14व्या अध्यायात सखोलपणे जाणायचे, पण कुठेतरी संक्षिप्तपणे मी तुम्हाला ते विचारणार आहे. आणि म्हणूनच मग याला जाणण्यासाठीच आपल्याला बघायचंय, की या त्रिगुणांच्या प्रभावामुळे व्यक्ती काय करते, तर व्यक्ती निरनिराळ्या प्रकारे विचार करते, परंतु त्या विचारांच्या धारणेला कुठेतरी योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी त्या उत्तम गुरुची आवश्यकता असते. या त्रिगुणांचा प्रभाव आपल्या या भौतिक जगामध्ये आहे आपल्या विचारांवरती. कारण जे सात्विक विचार आहेत, राजसिक विचार आहेत, तामसिक विचार आहेत, हे कुठेतरी बंधनांमध्ये गुरफटलेत या प्रकृतीच्या, या मायेच्या, या भगवंतांनीच बनवलेल्या मायेच्या मध्ये गुरफटलेले आहेत. आणि म्हणून ते विचार पुढे जात नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी जेव्हा
उत्तम मार्गदर्शन मिळतं, जे अर्जुनाने आपल्या भगवंतांना आपला गुरु म्हणून स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्याकडून त्याला मार्गदर्शन घ्यायचं. आणि म्हणूनच अशा उत्तम गुरुची मग फक्त सायकोलॉजिकल ऍस्पेक्ट नाही हो, मग त्याच्या मागे तो जो स्पिरिच्युअल, जो फक्त फक्त तुम्हाला त्या फिजिकल किंवा शारीरिक आणि मानसिक दृष्टीने नाही, तर तो आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा योग्य गुरु असणं आवश्यक आहे. कारण त्याने कुठेतरी सखोल अभ्यास केलाय वेदांचा, शास्त्रांचा, आणि त्या अभ्यासानुसार ती माहिती दिली जाते, ते मार्गदर्शन दिलं जात आहे. त्या मार्गदर्शनाला निश्चितच एक महती आहे. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय. कारण काय होतं हो, की मग आपण जेव्हा या भगवद्गीतेच्या अध्ययनासाठी येतो, तेव्हा निरनिराळे विचार असतात हो मनामध्ये. पण जसं मी म्हटलं, की श्रद्धावान ही तुमची पायरी आहे. कारण मनात श्रद्धा आहे कुठेतरी, म्हणून या अध्ययन वर्गाला आलेले आहात. पण तरीही मनात प्रश्न येऊ शकेल, मग कुठे कृष्ण? कोण आहे कृष्ण? मी काय ऐकावं कृष्णाचं? पण अहो, जिथे हे प्रश्न विचारणं किती धोक्याचं असू शकतं, जिथे तुमची इंद्रिय इतकी इतकी मर्यादित आहे. कारण प्रत्यक्ष तुम्ही तुमच्या पापण्यांना सुद्धा बघू शकणार नाही. अंधार झाला तर तुम्ही स्वतःचे हातपायही बघू शकणार नाही. तिथे कृष्ण बाजूला येऊन उभे राहिले, तरीही तुम्ही भगवंताला ओळखू शकणार नाही हो. कारण आपली इंद्रिय तितकी पूर्णपणे सक्षम नाहीये. कुठेतरी मर्यादा आहेत आपल्या इंद्रियांना. आणि म्हणूनच ही जी ज्ञानेंद्रिय आपली आहेत, त्यांना कुठेतरी मर्यादा असल्यामुळे प्रत्यक्ष भगवंतांचं हे जे भगवंतांना जे जाणायचंय, त्याच्या टप्प्यांवर आपण त्यांना जाणू शकतो. आणि कुठेतरी मनामध्ये श्रद्धा असल्यावर या टप्प्यांना कसं जाणायचंय ते बघा. आणि म्हणूनच हे कृष्ण आपल्याला भगवंतांना आपल्या जाणण्यासाठी 3 पायऱ्यांमधनं जावं लागेल. आणि म्हणून या 3 पायऱ्या कुठल्या आहेत? तर भगवंतांना जाणण्याच्या या 3 पायऱ्यांवरनं आपल्याला जायला लागेल. आता हे काही काही आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला त्या 3 पायऱ्यांबद्दल माताजी वाचाल. हरे कृष्ण. अंजली माताजी, तुम्हाला मी को होस्ट केलंय का? हो, केलंय. तुम्ही अनम्यूट करू शकता माताजी. हरे कृष्ण. आवाज ऐकू येतोय का? हो, येतोय. वाचा माताजी. असमंजस, त्याच्यावर विजय प्राप्त करणे की त्याच्याकडून पराजित होणे, या दोहोपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्र पुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण माताजी. एक मिनिट माताजी. हा, हरे कृष्ण. 1 सेकंद द्या मला. वेळ आहे. हा, हरे कृष्ण. क्षमस्व. अशा प्रकारे अर्जुनाची जी स्थिती झाली आहे, ज्याविषयी मी आधीच तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे आणि आपण त्याविषयी चर्चा केली आहे. आणि म्हणूनच या युद्धभूमीमध्ये जे समोर उभे आहेत, तर अर्जुनाला कळत नाही की आता काय करायला हवंय. आणि हा जो असमंजसपणा अर्जुनामध्ये आलाय, आणि म्हणूनच त्या असमंजसपणामुळे अर्जुन अतिशय दुर्बल झालेला आहे. कार्पण्य दोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेता यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. हरे कृष्ण माताजी. बघा, अर्जुन दुर्बळ झालेला आहे आणि म्हणूनच अशा दुर्बलतेमुळे त्याला काय झालंय, तर त्याच्या कर्तव्याला तो गोंधळलाय कुठेतरी. माताजी, तुमचा आवाज नाहीये. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. बघा, जसा शिष्याचा अप्रोच मी सांगितला, शिष्याने कबूल केलंय हो, की मी कुठेतरी दौर्बल्य आहे. मनाचं दौर्बल्य कबूल करायला सुद्धा तो मोठेपणा लागतो.
मग हे सुद्धा आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्याला जाणून घ्यायची आणि शिकायची आहे त्याच्यातनं. ज्या गुरूंसमोर त्यांनी जो शरण गेलेला आहे, ज्यांनी आत्मसमोर स्वतःला पूर्णपणे भगवंतांना शरण जाऊन सांगितलं की माझ्या कर्तव्याबद्दल मी कुठेतरी गोंधळलोय, मला युद्ध तर करायचंय, मला या धर्माला विजयी करायचंय, परंतु मी गोंधळलोय कारण माझ्या समोर जे माझे आप्त आहेत, माझी मनःशांती नष्ट झालेली आहे, कारण कुठेतरी त्यांनी मनाला त्रास करून घेतलाय या सगळ्याचा. ज्या प्रकारे आपण अश्रू बघितलेत अर्जुनाच्या डोळ्यामध्ये, इतकी करुणा आहे की मी कसं युद्ध करू यांच्याशी. आणि म्हणूनच मला तुम्ही उपदेश करा, अशा या गुरुला उपदेश करायला, ज्या आध्यात्मिक गुरुबद्दल मी मगाशी म्हटलं. आणि म्हणूनच अर्जुनाने कार्पण्य दोषो पहत स्वभाव, की मला आता कळत नाही आणि माझा स्वभाव, की मला कुठेतरी माझी जी मनस्थिती दोलायमान झालेली आहे, त्या मनस्थितीमुळे मी गोंधळून गेलेलो आहे, तर तुम्ही मला कुठेतरी उपदेश करावा. मग ज्या ज्या भगवंतांना आपल्याला जाणायचंय बघा, ज्या भगवंतांना आपल्याला 3 टप्प्यामध्ये जाणायचंय. 1 मिनिट जरा म्यूट राहा माताजी, काही बोलायचं असेल तेव्हा वाचताना फक्त अनम्यूट व्हा प्लीज. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या भगवंतांना आपल्याला जाणायचं आहे त्या 3 टप्प्यांवर, जेव्हा मी म्हटलं, ती स्लाइड इथे नाहीये, परंतु भगवंतांना जाणताना कुठेतरी ब्राह्मण, परमात्मा आणि भगवान अशा 3 टप्प्यांवर भगवंतांना जाणलं जातं. आणि मग जो ब्राह्मण, मग जे आध्यात्मिक मार्गावरती ज्यांनी नुसती कुठेतरी प्रवेश केला, असे जे भक्त आहेत, ते भक्त भगवंतांना एक शक्ती म्हणून जाणतायत, एक चैतन्य म्हणून जाणतायत. त्याच्या पुढे जाऊन जे आध्यात्मिक मार्गावरती थोडेसे पुढे गेलेले आहेत, ते भगवंतांना परमात्मा म्हणून जाणता आहेत. ज्या ग्रहाची, ज्या सगळ्याची निर्मिती ज्यांनी केलेली आहे, आणि असं जे प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेलं भगवंतांचं रूप आहे, अशा परमात्मा स्वरूपाला काही आध्यात्मिक मार्गावर प्रगत झालेले भक्त जाणतायत. आणि त्याच्याही पुढे ज्यांनी या आध्यात्मिक मार्गावरती उन्नती केलेली आहे, असे पुढील भक्त भगवंताला भगवान या रूपामध्ये जाणतायत. आणि असे हे भक्त कशा प्रकारे जाणू शकतात? मग बघा, जसं मी म्हंटल की तुमची इंद्रिय कुठेतरी सदोष आहेत आपली, आणि म्हणून मग एका ड्राईव्ह वे, आता हे जे चित्र दिसतंय तुमच्यावर, तर मला तुम्ही या 3 टप्प्यांना अनुषंगाने मी तुम्हाला विचारतेय की मग तुम्ही एखाद्या जर रस्त्यावरती गेलात आणि या रस्त्यावरती तुम्ही गेल्यानंतर त्या ड्राईव्ह वे वरती तुम्हाला समोर काय दिसतंय हो? काय दिसतंय या तुम्हाला चित्रामध्ये समोर? थोडासा संवाद साधायचा प्रयत्न करा बघा. तुम्हालाच कुठेतरी सोप्या पद्धतीने सांगण्याचा हा प्रयत्न आहे, दुसरं काही नाही. खांदीवर पोपट बसलेला दिसतोय. बरं. हरे कृष्ण माताजी. आणि मोठा खूप समुद्र आहे आणि त्याच्या पलीकडं त्या पोपटाच्या तोंडात काहीतरी खाऊ आहे. बरोबर, बरोबर. हरे कृष्ण माताजी. प्रणिता माताजी सांगतायत लांब नदी दिसतीये. खूप छान माताजी. आणि कोणाला काय दिसतंय? पाणी दिसतंय सागर प्रभूजींना. काळं असं आहे. बरोबर, बरोबर, बरोबर. अजून काय दिसतंय कोणा भक्तांना? पोपट आणि त्याच्या तोंडात काही पंडी. बरोबर. निळं आकाश दिसतंय. बरोबर माताजी. क्षितिज दिसतंय, सॉरी, क्षितिज दिसतंय. अगदी बरोबर. खूप सुंदर. आणि अशा प्रकारे तुम्ही खूप चांगला प्रयत्न केलाय सगळ्यांनी. तर बघा, तुमची दृष्टी निर्दोषपणे परिपूर्ण असते तेव्हा मी जे पाहतो ते कार्य करते यावर माझा विश्वास आहे. जेव्हा आपली ज्ञानेंद्रिय इतकी परफेक्ट असतील की आपल्याला ती दूरचं सुद्धा अगदी क्लिअर दिसतंय, तसं नाहीये हो. मग जी उत्तरं तुम्ही दिली की ज्या दूरवरती तुम्हाला दिसतंय आणि त्या दूरवर एक किनारा दिसतोय बघा, उतरल्यावर तुम्हाला एक नदी किनारा दिसेल. मग थोडंसं पुढे गेलात की काही झाडं दिसतील. त्याच्याही पुढे गेलात की मग जसं माताजींनी सांगितलं की त्या झाडावरती पोपट बसलाय आणि तो फळं खातोय. इतकं मायन्यूट तुम्ही कधी बघाल हो, जेव्हा तुम्ही तितक्यापर्यंत, त्या डिस्टन्स पर्यंत, त्या अंतरापर्यंत तुम्हाला जायला लागेल. आणि म्हणूनच मग ज्या टप्प्यांबद्दल मी सांगत होते ते हेच टप्पे, की कुठेतरी जो ब्राह्मण टप्पा आहे, परमात्मा आणि भगवान टप्पा, की कशा प्रकारे उन्नती केल्यानंतर ज्या इंद्रियांबद्दल आपण जाणतो आहे
ती जर पूर्णपणे अगदी सदोष असते, की अगदी इथून कितीही लांबवरचं आपल्याला अगदी मायन्यूटले मायन्यूट दिसत आहे, तर मग कृष्ण बाजूला आले तरी तुम्हाला निश्चित दिसतील हो. आणि मग तुम्ही जे पाहताय त्याच्यावरतीच तुम्ही, की त्याच प्रकारे तुम्ही कुठलंही स्टेटमेंट करू शकता. परंतु तसं नाहीये. आपली इंद्रिय ही निश्चित सदोष आहे. एखादी सफरचंद ठेवलं, ते जर आरशात ठेवलं, आपल्याला जर मागचा भाग खाल्लेला असेल, तो आपल्याला मागे जाऊन बघेपर्यंत कळणार नाही हो. तो मागचा भाग सफरचंदाचा खाल्लाय, पुढून दिसतंय तेवढ्या भागावर विश्वास आहे. आणि म्हणूनच आपल्या ज्या इंद्रियांना जाणून घेतल्यावर त्याच्यावरतीच आपण त्याच टप्प्यांवरतीच भगवंतांना जाणतो. प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलंय, की मग याच्यावरती टप्प्यांना जाणताना एखादी व्यक्ती म्हणते, की दिवस एक रात्र आहे हे जरा बघायचंय, आणि म्हणून ते खिडकी उघडते हो ती व्यक्ती. खिडकी उघडल्यावर भरपूर उजेड दिसतो. तितक्यावर ती व्यक्ती थांबते, हा उजेड आहे म्हणजे दिवस आहे. त्याच्या पुढे जाऊन काही व्यक्तींच्या मनामध्ये, पण हा उजेड येतोय कुठून? कुठला उजेड आहे हा? पुढे जाऊन बघितलं, सूर्य आहे तिकडे, हा सूर्यापासून येतो. आणि त्याच्याही पुढे जाऊन जे औत्सुक्य आहे काहींना, ते सूर्य देवाला सुद्धा त्याच्या तिथे जाऊन दर्शन घेण्याचं सुद्धा त्यांची मनातली इच्छा असते, इतकी सुप्त इच्छा, की मग त्या सूर्यावरती काय आहे असं, की इतका प्रकाश आहे, इतकं तेजस्वी आहे. अशी ही आध्यात्मिक मार्गातील उन्नती. आणि तिथेच आपल्याला हे भगवान स्वरूप, जे भगवंतांचं हातात बासरी, डोक्यावर मोराचं पीस, असं हे जे मनमोहक असं श्यामसुंदर रूप, मग हे अगदी बाळकृष्णाचं रूप आहे. आणि तसंच पुढे जाऊन आपल्याला हे भगवंतांचं श्यामसुंदर असं रूप, की जे ज्या रूपाशी आपण इतके संलग्न असतो, असं हे जे हृदयामध्ये परमात्म्याच्या स्वरूपात आहे, जे चार भुजाधारी शंख चक्र शंख चक्र गदा कमळ ज्यांच्या हातामध्ये आहे, असं परमात्मा स्वरूप. आणि त्याच्या पुढे जाऊन आपण भगवंतांना पुरुषी मनुष्य स्वरूपामध्ये, ज्या श्यामसुंदर स्वरूपामध्ये जाणू शकतो. असे हे भगवंत, की ज्यांच्याकडे काय कमी आहे हो. मग त्या भगवंत ज्ञानाने परिपूर्ण आहेत, सामर्थ्य अनेक आसुरांचा ज्यांनी वध केला आहे, तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत. आणि कशाची कमतरता आहे हो, सगळी श्रीमंती आहे, सौंदर्याने नटलेले असे भगवंतांचं सुंदर मनोहक रूप आहे. परंतु या सगळ्याशी कुठेतरी अलिप्तता आहे, सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण कुठल्याच गोष्टीचा मोह नाही हो. त्या सगळ्या गोष्टींचा संन्यास आहे. असं हे भगवंतांचे 6 ऐश्वर्य आहे. अशा सगळ्या परिपूर्ण असे भगवंत आहेत. मग पूर्णमिदम, जे आपण उपनिषदामध्ये, पुढे ईशोपनिषदामध्ये खूप श्लोक आहे, पूर्ण भगवंतांचं हे परिपूर्ण असं रूप आहे. आणि असे हे 6 ऐश्वर्यांनी नटलेले भगवंत आहे. अशा या भगवंतांना जाणल्यानंतर, आणि म्हणूनच या टप्प्यांवरती आल्यानंतर, त्या भगवंतांना आपल्याला पुरेपूर, की मनुष्य रूपामध्ये जाणल्यानंतर, मग ज्या ज्या अर्जुनाबद्दल मी सांगते आहे, ज्या ज्या द्वापार युगामध्ये ही जी भगवद्गीता कथन केली गेली, तिथे प्रत्यक्ष अर्जुन भगवंतांचा लाडका भक्त, आणि भगवंत अर्जुनाने भगवंतांना त्या मनुष्य रूपातच स्वीकारलेलं होतं. आणि म्हणूनच मग तिथे उपदेशाला सुरुवात झालेली आहे आता, की भगवंत अर्जुनाला सांगतायत. मग अर्जुनाला भगवंत सांगताना त्या प्रत्येक कारणांवरती भगवंतांनी उपदेश केलेला आहे, की जी करुणा मनामध्ये आहे, मग तू जो काही विचार करतो आहेस, तो विचार तू करतो आहेस, तो योग्य आहे की अयोग्य. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण. माताजी, तुम्ही अनम्यूट होऊन बोला. तुम्हाला मी म्यूट करत असते, कारण तुमचे आवाज येतात इतर वेळेला. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग तू जो विचार करतो आहे, तुझ्या मनामध्ये करुणा आहे, पण तू जो विचार करतो आहेस, हा जो देहधारी विचार आहे तुझा, तू ज्यासाठी ही करुणा मनात आहे, ते तुझ्या आत्म्याचं वस्त्र आहे. ते तुझ्या आत्म्याने धारण केलेलं वस्त्र आहे. त्या वस्त्रासाठी तू रडतोयस, त्या वस्त्रासाठी तुझ्या मनामध्ये करुणा आहे. कारण हा देह नसून, आपण शरीर नसून, आपण आत्मा आहोत.
आणि ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे, आणि म्हणून हा जो आत्मा आहे हा आत्मा अविरतपणे आपल्या शरीरामध्ये बालपणापासून ते वार्धक्यापर्यंत प्रवास करीत असतो. आणि जेव्हा हा देह जीर्ण होतो तेव्हा तो देह टाकून तो आत्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. आणि म्हणूनच ज्या प्रकारे एखादी बुडणाऱ्या व्यक्तीला आपण त्या व्यक्तीला वाचवू का त्याच्या कपड्यानं वाचवू? हो, मला सांगा बरं. एखादी व्यक्ती बुडत असेल तर त्या व्यक्तीचे कपडे वाचवू का त्या व्यक्तीला वाचवू आपण? व्यक्तीला वाचवू आपण. व्यक्तीला वाचवू, निश्चितच. आणि म्हणूनच बरोबर रेश्मा माताजी, बरोबर माताजी. आणि म्हणूनच मग त्या व्यक्ती म्हणजेच काय, तर तो आत्मा आहे. आणि ती वस्त्र आहे, ती देह आहे. त्या देहासाठी तू रडू नकोस, त्या देहासाठी तू करुणा मानू नकोस, कारण हा आत्मा हा अविनाशी आहे. आणि हा आत्मा देहातून प्रवेश करतो आहे, जो प्रवास अविरतपणे करतो आहे. आणि मग तो बालपणाचा काळ सुद्धा तो पुन्हा फिरून आणू शकत नाही. तर नुसतीच ती वाढ नाहीये, कारण त्या शरीरामध्ये बदल होत आहेत. आणि त्या बदलांमध्ये तो आत्मा मात्र अविनाशी असा त्या शरीरामधून प्रवेश करतो आहे. आणि ह्या आत्म्याचे गुण सांगताना भगवंत सांगतायत की हा आत्मा कशानेही कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती इफेक्ट होत नाही, कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती कुठल्याच गोष्टीचा इफेक्ट होत नाही. नैनम छिन्नन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्यत्याम्पो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही, अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याच्यावर कुठलेही परिणाम होत नाही आत्म्यावरती. मग अनेक धारधार शस्त्र जरी असली आणि या धारधार शस्त्रांनी जरी हत्या केली गेली तरी ती फक्त देहाची हत्या होणार आहे, या आत्म्याला काहीही होणार नाहीये. तुझी जी काही शस्त्र आहेत धारधार, त्यांनी या आत्म्याचं काहीही वाकडं होणार नाही, कुठलाही परिणाम नाही होणार, कारण या आत्म्याला ना जाळता येत, ना त्याचे तुकडे करता येत, ना त्याला ओलं करता येत, ना त्याला सुकवता येत. अशा प्रकारे हा आत्मा अविनाशी आहे. आणि म्हणूनच तू मनातली करुणा करू नकोस, कारण तू ती देहधारी भावनेने करतो आहेस. तो आत्मा त्यांचा अविरत आहे. आणि हा आत्मा तो देह टाकून, जरी जीर्ण झालेला देह असला तरी त्या देहाला टाकून तो पुढच्या दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे त्या आत्म्याला कुठल्याही प्रकारे तू मारू जाळू शकत नाहीस. आणि म्हणूनच तुझ्या मनातली करुणा, तू हे बुद्धियोग भगवंत सांगतायत, हे ज्ञान भगवंत अर्जुनाला देतायत. तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. अतिशय गुह्य आणि महत्वाचं असं ज्ञान भगवंत अर्जुनाला देतायत. आणि त्याने भगवंत अर्जुनाची मनातली करुणा नष्ट करण्याचा प्रयत्न करतायत. मग अर्जुनाला पुढे वाटतंय माझ्या मनात आनंद नाहीये. मग हा आनंद का नाहीये? कारण मग जिथे तू कर्मकांड जर केलंस, तू जर ती जी गोष्ट करीस ती स्वतःसाठी केलीस, तर ते तू कर्मकांड करतोयस. जे काही तू काम करतो आहेस ते स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या इंद्रिय तृप्तींसाठी केलंस तर ते निश्चित कर्मकांड आहे. पण तू ते जे माझ्यासाठी केलंस, तू जर मला अर्पण केलंस, तर निश्चितच तू त्याच्यातून कर्मयोग साधणार आहेस. आणि म्हणूनच तू आनंद नाही असं मानू नकोस, कारण जरी तू जिंकलास तरी तुला या पृथ्वी तलावरती राज्य करायचंय. आणि जरी तू हे युद्ध करता करता मारला गेलास तरीही तुला स्वर्ग लोक मिळणार आहे, जिथे तुला सुखाचा उपभोग घेता येईल. अवांच वादांश बहुन वदिष्यन्ति तवाहितः निंदन्तस्तत्व सामर्थ्य ततो दुःखतरम नु किम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करते आणि तुझ्या योग्यतेचा उपहासही करते. याहून अधिक दुःख तर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत आता जसं त्याचं अर्जुनाचं दौर्बल्य आलंय मनामध्ये, त्याचं मनोबल वाढवायचंय भगवंतांना, मनातलं दौर्बल्य घालवायचंय. म्हणून अर्जुनाचा जो काही दृष्टिकोन आहे तो भगवंतांनी बदलण्याचा प्रयत्न केलाय, की तू आनंद नाही असं म्हणू नकोस,
कारण तू जिंकलास तरी तुला राज्य करायचंय, तू हरलास, तू जर मारला गेलास तरीही तुला स्वर्गलोक मिळणार आहे, कारण तू आज धर्मासाठी लढतो आहे आणि म्हणूनच तुला स्वर्गलोकाची प्राप्ती होईल. परंतु भगवंत त्याच वेळेला अर्जुनाला सांगतायत की तू एक क्षत्रिय आहेस, तू क्षत्रिय आहेस, तुझं कर्म तुला केलं पाहिजे. कारण एका क्षत्रियाला एका अपमानाच्या पेक्षा कुठलंही जास्त दुःख नसेल. कारण तू हे युद्ध सोडून जर पळून गेलास आणि संन्यास घेतलास जंगलामध्ये जाऊन, तर तुला तुझे शत्रू काही खूप कौतुक करणार नाहीयेत तुझं, आणि तुझे नातेवाईक मारले गेले तर तुझं कौतुक होणार नाहीये मुख्य, की किती अर्जुन चांगला आहे म्हणून त्यांनी निघून गेला आणि युद्ध केलं नाही, तर तुला पळकुटा म्हटलं जाईल. तू कुठेतरी भ्याड म्हटलं जाईल तुला. तुझे शत्रू तुझा अपमान करतील आणि या अपमानापेक्षा तुला दुःख नाही हो. मरण यातनांपेक्षा सुद्धा अपमान तुझ्यासाठी खूप भयंकर असेल आणि तुझ्या योग्यतेचा ते उपहास करतील, याच्यापेक्षा दुःख तुझ्याकडे कुठलंच भयंकर नसेल. हा आपण श्लोक आधीच याचा अर्थ वाचला आहे, पण एकदा तरी मी वाचते. हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौन्तेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला सर्व प्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चय होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मयोग, जसं सांख्ययोग ज्या आत्मा आणि शरीराबद्दल भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे, सांख्ययोग त्याला म्हणतात, आणि त्याच प्रकारे भगवंत सांगतायत की कर्मयोग. मग तू हे कर्म करायचंय, तुझं कर्म टाळून चालणार नाही. तू हे कर्म केलंच पाहिजे. तू एक क्षत्रिय आहेस आणि तुला कर्म केलंच पाहिजे. बघा, इथे कुठेतरी तुम्हाला कॉन्ट्राडिक्शन जाणवेल, कुठेतरी तुम्हाला जाणवेल, विरोधाभास जाणवेल. कारण एकीकडे भगवंत सांगतायत की तू शरीर नाही, आत्मा आहेस, आणि एकीकडे सांगतायत की तू क्षत्रिय आहेस, मग त्या देहाला का बरं जाणावं? परंतु भगवंत सांगतायत की मग त्याचा योग्य प्रकारे कसा विचार केला पाहिजे, कारण तुझं कर्म तू टाळायचं नाहीयेस, तू ते कर्म केलंच पाहिजेस. आणि म्हणूनच उद्या आपण म्हणालो की आता ठीक आहे, रिटायर झालो की मग मी भगवद्गीतेचं अध्ययन करीन आणि मग भगवंत माझी काळजी घेतील, असं कुठेच भगवद्गीतेत लिहून ठेवलं नाहीये की तुम्ही रिटायरमेंट नंतर भगवंतांचं चिंतन सुरू करा. असं कुठेच भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं नाहीये. भगवंत सांगतायत की तुमचं कर्म तुम्ही करा, तुमचा यज्ञ, तुमचं कर्म, तुमची कर्तव्य तुम्ही पार पाडा आणि तुम्ही नामस्मरण तेवढंच करा, कारण तुम्ही जे कर्म करताय ते कर्म तुम्ही मला अर्पण करा. आणि म्हणूनच ते कर्म जर भगवंतांसाठी केलं तर ते निश्चितच कर्मयोगाला पोहोचतं, ज्याचं उद्या आपल्याला निश्चित जाणायचंय त्या कर्मयोगाला. त्याच्या खूप खोलात जात नाहीये. पण अशा या सगळ्या गीतेचं सार असल्यामुळे भगवंत सांगताय की तू दृढनिश्चयाने उठ आणि तुझं कर्म कर. तुझं कर्म टाळून तुला चालणार नाही, कारण तू एक क्षत्रिय आहेस आणि एका क्षत्रियाला दुसरा कुठलाही अपमान नाही. मग त्याच्या पुढचं कारण आहे की पाप वाटतंय अर्जुनाला, की मला वाटतंय की मी पाप भावना माझ्या मनामध्ये येतेय. मग त्या पापी भावनेसाठी काय सांगतायत भगवंत? नेहाभिक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही, आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणतायत की हे सगळं करण्यामध्ये जरी कुठल्याही प्रकारचं नुकसान तुला होणार नाहीये. मग इथे आपल्याला चित्रात दिसत आहेत, हनुमानांचं चित्र दिसतंय आपल्याला. या हनुमानांचा जय जयकार केला जातो बघा. या विभीषणाचा सुद्धा जय जयकार केला जातो, कारण जिथे रामायणामध्ये आपण बघितलं की हनुमान ज्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचा सेवक हनुमान जेव्हा लंकेला जातो आणि जिथे रावणाने सीतेचं अपहरण करून तिला लपवलेलं असतं, अशा या लंकेमध्ये त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी सगळ्या लंकेला पेटवून देतो हनुमान.
आणि अशा प्रकारे जो क्रोध त्याच्या मनामध्ये असतो तो कुठेतरी तो निषेध व्यक्त करून असतो. परंतु जरी त्यांनी ते लंका जाळली, मग का त्यांनी त्या सगळ्या लंकेला जाळलं? का फक्त रावणाचाच महाल नाही जाळला? कारण क्रोध मनामध्ये होता, तो निषेध त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि परंतु तिथे कुठेही तिचं चूक मानली नाही. जर तुम्ही आध्यात्मिक दृष्ट्या बघितलं तर हनुमानांचा जय जयकारच केला जातो. त्या सेवकाचा जय जयकार का केला जातो? कारण ती सेवा भगवंतांसाठी केलेली आहे. तसंच विभीषणांचं आहे की ज्यांनी रावणाच्या विरुद्ध प्रभू रामचंद्रांना मदत केली होती. कुठेतरी दुसऱ्या दृष्टीने जर भौतिक दृष्ट्या विचार केला तर ते चूक मानलं जाईल की स्वतःच्या भावाच्याच विरुद्ध, परंतु कुठेतरी भगवंतांची सेवा केली जाते आणि आपल्या भावाने काहीतरी चूक केलेली आहे अशा विरुद्ध, अशा गोष्टींच्या विरुद्ध जाऊन त्या धर्माच्या बाजूनी आणि कुठेतरी भगवंतांच्या सेवेमध्ये जेव्हा ती गोष्ट केली जाते तेव्हा ती निश्चितच कुठल्याही प्रकारची चूक मानली जात नाही, ते पाप मानलं जात नाही. अशी सुंदर अशी ईशोपनिषदामध्ये उपनिषदांमधली ही गोष्ट आहे. एक उंदीर मामा असतो आणि त्या उंदीर मामाला भयंकर चेरी आवडत असते. जे चेरी हे फळ असतं ना, ते आवडत असतं बरं का. जाणण्याचा उद्देश लक्षात घ्या, गोष्टीकडे नीट लक्ष द्या. आणि या उंदराला अत्यंत भूक लागलेली असते. त्या भुकेच्या शोधामध्ये तो एका देवळाच्या बाजूनी चाललेला असतो आणि त्या म्हणजे त्याला बाजूला भगवंतांची मूर्ती दिसते आणि तिथे एक दिवा मेणमेणता असतो. तो दिवा जळत असतो. तो दिवा त्याला चेरीप्रमाणे वाटतो. आणि कारण त्याचा लाल रंग असतो आणि त्याला कुठेतरी ती चेरीप्रमाणे, पण तो दिवा कुठेतरी धाकधूक धाकधूक होत असतो. आणि म्हणून त्या प्रयत्नामध्ये तो उंदीर त्या चेरीला वाचवायच्या प्रयत्नामध्ये त्या दिव्यामध्ये त्या गरम तेलामध्ये उडी मारतो आणि त्याचा मृत्यू होतो तिथे. हीच गोष्ट भगवंतांनी कशी, की भगवंतांच्या मूर्ती समोर प्रत्यक्ष ही गोष्ट जेव्हा घडली, त्या उंदराला मोक्ष मिळण्याचं कारण काय? कारण त्यांनी त्या वातीला, त्यांनी त्या दिव्याला विझू दिलेलं नाहीये. हा प्रयत्न बघा, म्हणून या प्रयत्नात कोणतंही नुकसान आणि ऱ्हास नाहीये, अशी या छोट्याशा गोष्टीवरनं आपल्याला जाणायचंय. त्या उंदराला मोक्षाचा मार्ग मिळतो कारण की त्याने भगवंतांच्या सेवेमध्ये तो प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच ही कुठल्याही प्रकारची वाया जात नाही ती गोष्ट. आणि म्हणून मग या हनुमानाचा, विभीषणाचा जसा जय जयकार केला गेला, तसं तू हे पाप मानू नकोस. कारण तुझ्या मनामध्ये जे तू विचार करतो आहेस ते पाप नाहीये. तू ही सेवा, तू धर्माच्या रक्षणासाठी तू जे कर्म करशील ते मला अर्पण केलंस तर ते कुठलंही पाप मानलं जाणार नाही. मग पारिवारिक परंपरा का तुला नष्ट होतील असं वाटतंय? याचं कारण आपल्याला उद्याच्या अध्यायामध्ये पण जाणायचंय. तिथे आपल्याला कर्मयोग जाणायचा आहे. मग या कर्मयोगाविषयी पण जाणायचंय, पण आज आपल्याला थोडंसं जाणून घेता येईल याचं कारण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचताय का माताजी? हो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पारंपरिक परंपरा नष्ट होतील. मी जरी नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, प्रत्यक्ष भगवंत उदाहरण देत आहे. भगवंतांना काय हो, सगळं ऐश्वर्य आहे. सगळ्या ऐश्वर्याने नटलेले भगवंत त्यांनी का कुठलं कर्म करावं? परंतु एक आदर्श व्यक्ती, आणि म्हणूनच हे आपल्याला जाणायचंय की हे नियत कर्म, प्रत्येकाने जर आपलं कर्म, नियत कर्म व्यवस्थित, जे आपलं विहित कर्म आहे ते व्यवस्थितरित्या जर पार पडलं तर त्या कुटुंबातली जी आदर्श व्यक्तीनी जर ते व्यवस्थित प्रकारे पार पडलं तर त्याचं अनुसरण इतर लोक करत असतात. त्याच प्रकारे भगवंतांचं अनुसरण करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांचा आदर्श दाखवलाय. कुठलं कर्म केलं नाही हो, भगवंतांनी अर्जुनाचं सारथ्य करतायत. ज्या नंदाच्या 9-10 लाख गायींचं त्यांनी पालन केलेलं आहे, असे हे भगवंत ज्यांनी गोवर्धन पर्वत 7व्या वर्षी 7 दिवस करंगळीवर उचलून धरून आपल्या वृंदावन वासियांचं, आपल्या गोकुळ वासियांचं आणि आपल्या प्राण्यांचं, सगळ्या आपल्या गायींचं सगळ्यांचं रक्षण केलेलं आहे, असे हे भगवंत स्वतःचा आदर्श दाखवतायत. आणि म्हणूनच अशी आदर्श व्यक्तीच कुठेतरी योग्य आदर्श व्यक्तीच
अनुसरण करण्याच्याच पात्रतेती असते. आणि मग जर असं पात्र अशा अनुसरण करणाऱ्या व्यक्तीने मग पुढे जाऊन जेव्हा युधिष्ठिराचं राज्य आलं, ज्या धर्माची स्थापना प्रस्थापित होते, तेव्हा रामराज्याप्रमाणे ते येईल आणि मग कुठल्याही प्रकारचा धोका उरणार नाही. वर्णाश्रम, मग कुठेतरी वर्ण शंकर पद्धती नाही तर वर्णाश्रम पद्धती आपल्याला उद्याच्या अध्यायात अजून सखोलरित्या जाणायची. मुद्दा लक्षात घ्या की ही आदर्श व्यक्ती अनुसरणीय असते आणि म्हणून भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणाने सांगतायत की कौटुंबिक परंपरेचा नाश होणार नाही, कारण कुटुंबातली जी आदर्श, तू अर्जुन एक उत्तम योद्धा आहेस आणि म्हणूनच तू उत्तम क्षत्रियाचं उदाहरण समोर ठेवण्यासाठी तू लढलं पाहिजेस, नाही तर तुझ्या बरोबरचे सुद्धा पळून जातील. म्हणून तू आदर्श व्यक्ती म्हणून वागलं पाहिजेस आणि म्हणूनच ह्या पारिवारिक परंपरा निश्चितच नष्ट होणार नाहीत. अशा या 3 कारणांविषयी की करुणा, पाप आणि आनंद नाही याविषयी सांगून पुढे भगवंत सांगतायत की मग तुझी ही जी बुद्धी आहे, जो अर्जुन की जो धनुर्धर आहे उत्तम, की ज्याला फक्त पक्षाचा डोळा दिसत होता, जेव्हा द्रोणाचार्यांनी जेव्हा सगळ्या शिष्यांना विचारलं तेव्हा कोणी पक्षी सांगितलं, कोणी झाड सांगितलं, कोणी फळ सांगितलं, कोणी इतर गोष्टींची उत्तरं दिली, पण फक्त अर्जुनाने सांगितलं की मला फक्त पक्षाचा डोळा, कारण ते ध्येय इतकं फोकस्ड होतं. पण आता असमंजस झालेली जी अर्जुनाचीच प्रतिमा, अर्जुनच आता जो आहे जो असमंजस झालेला आहे, कारण त्याची जी व्यवसायात्मिक बुद्धी आहे ती कुठेतरी अव्यवसायात्मिक झाली आहे, त्याला फाटे फुटलेले आहेत, म्हणून त्याचं केंद्र कुठेतरी हललेलं आहे. व्यवसायात्मिका बुद्धी रेकेह कुरुनंदन बहुशाखायंतनांश्च यनंतांश्च बुद्ध्यो व्यवसायिनाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे देहही एकच असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे कुठेतरी आत्ता जी अर्जुनाची परिस्थिती आहे, कुठेतरी डळमळीत झालेला आहे, कारण त्याच्या बुद्धीला फाटे, माझ्या मनात करुणा आहे, पाप वाटतंय, मला कौटुंबिक परंपरा नाश होईल असं वाटतंय, माझ्या मनामध्ये असंख्य विचार, कारण त्या एका अधर्माशी युद्ध करून धर्माचा विजय मिळवायचा हे कुठेतरी ध्येय गेलेलं आहे, पण त्याला फाटे फुटलेले आहेत, कारण ती व्यवसायात्मिक बुद्धी कुठेतरी अव्यवसायात्मिक झाली आणि म्हणून त्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की कुठेतरी तुला स्वतःला, मग भगवंतांचा उपदेश ऐकल्यावर अर्जुन भगवंतांना प्रश्न विचारतोय. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग असा स्थिता धीर मुनी की ज्याची व्यवसायात्मिक बुद्धी आहे, ज्याचं ध्येय इतकं फोकस्ड आहे, इतकं केंद्रित आहे, कुठल्याही परिणामांना ते तोंड देऊ शकतं, असा माणूस, अशी व्यक्ती बसते कशी, बोलते कशी, कोणत्या भाषेमध्ये बोलते, अशी अर्जुनाने भगवंतांकडे विचारणा केलेली आहे. मग भगवंत सांगतायत पुढच्या अध्यायांमध्ये आणि श्लोकांमध्ये. श्री भगवान वाच प्रजहाती यदा कामान सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थित प्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा स्थिताधीर मुनी बद्दल भगवंतांनी सांगितलं. मग हे काय आहेत स्थिताधीर मुनी? तर हे स्थिताधीर मुनी म्हणजे आपल्याला चित्रात दिसत आहेत ते कोणी सांगू शकेल मला? कोणाला माहितीये चित्रातले कोण आहेत? माताजी थोडं भक्तांना सांगू दे ज्यांना अजिबात माहिती नाहीये. ओके. हा, कोण आहेत? कोणी सांगू शकेल भक्तांपैकी? प्रल्हाद महाराज, वसुधा माताजी, खूप छान. हरे कृष्ण, खूप छान. प्रोएक्टिव्ह म्हणून कोणी आहेत? खूप छान. हरे कृष्ण. खूप आनंद आहे. आणि म्हणूनच असे हे प्रल्हाद महाराज जे स्थिताधीर मुनी,
की जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व इच्छांचा त्याग करतो, इतकी दृढता मनामध्ये होती. ज्या हिरण्यकश्यपूचे हे मुलगा, ज्या हिरण्यकश्यपूचा प्रल्हाद महाराज मुलगा, की ज्या हिरण्यकश्यपूने प्रत्येक दिवशी मरणयातनातनं घालवलेलं आहे आपल्या मुलाला, आणि प्रत्येक दिवशी त्यांना मरणयातना दिलेल्या आहेत. कधी खोल दरीमध्ये फेकलेलं आहे, कधी आगीमध्ये दिलेलं आहे, कधी सर्पांमध्ये टाकलंय, कधी राक्षसांमध्ये टाकलंय, कुठल्याही गरम तेलामध्ये टाकलेलं आहे. अशा एक ना अनेक अशा अनेक यातनांमधून प्रल्हाद महाराज गेलेत. परंतु मनात काय होतं हो? दृढता होती. भगवंत आहेत, नारायण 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 नारायण. ही जी दृढता आहे ही स्थिताधीर मुनीचं लक्षण आहे. कारण मनात ही स्थिर असणारी ही जी स्थिती आहे त्याला म्हटलेलं आहे. आणि सगळ्या इंद्रिय इच्छांचा ज्याने त्याग केलेला आहे, मनाला एकांतातच ज्याला समाधान मिळतं, तो शुद्ध दिव्य चैतन्यामध्ये असतो. मग तोच फक्त भगवंतांशी पूर्णपणे दृढतेने एकरूप होतो. की एकरूप म्हणण्यापेक्षा ती जी वृत्ती असते ती कुठेतरी मनाला एक धारणा देत असते आणि त्याप्रमाणे ती दृढ करत असते. असे हे स्थिताधीर मुनी म्हणजे प्रल्हाद महाराज. आणि त्याच प्रकारे प्रल्हाद महाराजांबरोबरच आपल्या प्रभुपादांचं उदाहरण स्थिताधीर मुनी म्हणून आहे, की ज्यांनी इतक्या यातना सहन केल्या की 1973-74 त्याच्याही आधीच्या काळापासून. पण ज्या वेळेला 1966 मध्ये ते न्यूयॉर्कमध्ये गेले, तेव्हा ते अनेक अशा भागांमधून गेले की जिथे सामान्य मनुष्य उभा देखील राहू शकणार नाही. ज्या बोटीवरून प्रवास केला तिथेही इतक्या यातना सहन केल्या, हृदयविकाराचे झटके आले, आणि जेव्हा बोटीतून उतरले तेव्हा कोणीही समोर घ्यायला नव्हतं. सगळं स्क्रॅच पासून सुरुवात केली होती, सगळी पूर्ण सुरुवातीपासून सुरुवात केली होती सगळ्याची अगदी. आणि म्हणूनच असे हे प्रभुपाद, की ज्या प्रभुपादांचं उदाहरण आपण घेतो, की ज्या हिप्पींना त्यांनी परिवर्तित केलेलं आहे, जे ड्रग्स अगदी अधीन झालेले ज्या अंमली पदार्थांच्या अशांना त्यांनी कुठेतरी परिवर्तित केलेलं आहे, असे श्रीला प्रभुपाद हे स्थिताधीर मनीचं उदाहरण आहे. दुःखेष्वनु द्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतराग भय क्रोधः स्थिधीर मुनिरुच्यते. हरे कृष्ण. सॉरी, हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. जो त्रिविध तापानेही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्येही हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्त भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो सुखामध्येही हुरळून जात नाही आणि दुःखामध्येही होरपळून जात नाही, आणि जो आसक्ती आसक्ती अनासक्ती या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी त्यांनी समतोल राखलेला आहे, भय आणि क्रोध यापासून मुक्त झालेला आहे, त्याला म्हटलंय स्थिताधीर मुनी. त्याने आपल्या मनाला कुठेतरी स्थिरता दिलेली आहे. ज्याप्रमाणे कासवाचं उदाहरण दिलंय, की ज्याप्रमाणे कासव आपली इंद्रिय आत ओढून घेतो बघा. हरे कृष्ण माताजी. मग तो कसा बसतो त्याच्यावरनं सांगितलंय बघा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनामध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपल्या इंद्रियांना कुठेही त्याला काही शंका आली किंवा कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यातनं चालला असताना, तेव्हा तो स्वतःला जपण्यासाठी बरोबर त्या कवचामध्ये त्याची इंद्रिय आत ओढून घेतो. त्याचप्रमाणेच जे स्थिताधीर मुनी आहेत ते इंद्रिय विषयातून स्वतःला पूर्णपणे नियंत्रित करता आहेत आणि त्या चेतनेमध्ये त्यांचं मन दृढ करतायत, असे हे स्थिताधीर मुनी आहेत. मग ज्याप्रमाणे अशी थोडीशी तुलना करून सांगितलेलं आहे, ज्या आधीच्या अध्यायांना आधीच्या श्लोकांशी कुठेतरी हे निगडीत आहे, 2.12 ते 25, की ज्याच्यामध्ये मी शरीर मग देहधारी भावनेने कुठेतरी जेव्हा विचार केला जातो की शरीर आहे मी आणि शरीर मरतं तेव्हा मी मरतो, चिंता आणि गोंधळ, जो असमंजसपणा अर्जुनाचा आहे. परंतु जो आत्मधारी, जो भक्त आहे, जो आत्मसाक्षात्कार ज्याला झालेला आहे, म्हणजे स्थिताधीर मुनीचं सुद्धा तोच गुण आहे की ज्याने स्वतःला आत्मधारी भावनेने विचार केला आहे आणि ज्याचं जो आत्मा आहे, शरीर नाही, आणि संपूर्ण शरीरामध्ये चैतन्य व्यापलेलं आहे. मग हे सगळं जाणतायत
अर्जुन म्हणतोय की हे सगळं जाणलंय अर्जुनाने की आता स्थिताधीर मुनी कसे आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी कुठेतरी अडथळे काय येतात मग कुठेतरी त्या प्रगतीला कुठेतरी आध्यात्मिक गोष्टींवर का कुठेतरी अडथळे येतात आणि मग हे अडथळ्यांचं कारण जाणून घेण्यासाठी आपण ऐकूया. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषूपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 5 मिनिटं अजून. हा बोला. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची ज्या विषयाची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग प्रभुपादांनी खूप छान उदाहरण दिले. मग काय हे होतं स्थिताधीर मुनीचं उदाहरण ऐकून सुद्धा मन भौतिक या जगामध्ये, कारण कुठेतरी मनामधल्या त्या 10 पावलं पुढे गेलेत अध्यात्मामध्ये पण पुन्हा 5 पावलं मागे का खेचली जात आहेत, काय अडथळे आहेत, कारण मग कुठेतरी वासना आहे मनामध्ये. आणि ही वासना काय आहे ती जाणायची, ती जाणण्यासाठी प्रभुपादांनी खूप छान उदाहरण दिले की एक मुलगा मुलगीचं उदाहरण दिले. एक मुलगी मुलाला आवडते, मुलगा मुलीला आवडतो आणि मुलाला दोघंही एकमेकांना आवडतात. मग आवडेपर्यंत इतकं ठीक आहे, कुठेतरी मनामध्ये आसक्ती की तुझं हे छान दिसतेस तू, किंवा तू मग त्या मुलाला ती मुलगी म्हणते मला तुझं हे आवडतं, असं दिसणं आवडतं, तसं इथपर्यंत हे ठीक आहे. मग त्याच्यातनं कुठेतरी आसक्ती निर्माण होते आणि मग ती आसक्ती कुठेतरी दोघांना एकत्र राहण्याविषयी आसक्त होतात दोघं. आणि ही आसक्ती कुठेतरी इतकी पुढे जाते की मग त्याची कामवासनेत रूपांतर होते. मग ती कामवासना सुद्धा कुठेतरी पुढे गेल्यानंतर मग त्या सगळ्या इच्छा पुरवल्या जात आहेत. मग त्या जर पुढे जाऊन काही ठराविक गोष्टी जेव्हा जेव्हा कुठेतरी संबंध प्रस्थापित होतो तेव्हा त्या इच्छा, जर उदाहरण घ्यायचं झालं जर कुटुंबामध्ये, मग जेव्हा हे कुटुंबाची जबाबदारी घेतली जाते तेव्हा मग एका व्यक्तीकडून अनेक गोष्टींच्या अपेक्षा केल्या जातात आणि त्या अपेक्षांची पूर्तता न झाली तर कुठेतरी क्रोधाला ती निर्मिती करते. म्हणजे ती वासना कुठेतरी क्रोधामध्ये रूपांतरित होते, कामाचं क्रोधात रूपांतर होतं आणि ती क्रोध इतका वाढत जातो की मन कुठेतरी थाऱ्यावर राहत नाही आणि मग बुद्धीचा नाश होतो आणि ती व्यक्ती कुठेतरी अधःपतनाला जाते. आणि म्हणूनच सगळ्या गोष्टी जरी कळत असल्या तरी मग तो ब्लॉकर काय आहे, तर तो ब्लॉकर, तो अडथळा म्हणजे ती वासना आहे. या भौतिक जगामध्ये या वासनेला कसं जाणायचंय. क्रोधात भवति सम्मोहा सम्मोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशाद बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्रोधापासून समूह निर्माण होतो आणि भ्रमित होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अधःकृपात पतन होते. हरे कृष्ण. आणि म्हणूनच बघा की मग इंद्रिय वस्तूंविषयी मग नुसती ओढ वाटते हो, आधी फक्त आसक्ती आहे मनामध्ये, ओढ वाटते, पण ती ओढ कधी वासनेत रूपांतरित होते हे नकळत करतही नाही. आणि मग तीच वासना कुठेतरी क्रोधाला उत्पादित करते, कुठेतरी क्रोधाला जन्म घालत असते. आणि मग तो क्रोध जर निर्माण झाला आणि तो क्रोध जर नियंत्रणामध्ये नसेल तर तो कुठेतरी भ्रमात नेतो मनुष्याला आणि त्या भ्रमामध्ये मनुष्य स्वतःला इतक्या त्या भ्रमाच्या, आपण म्हणतो ना भ्रमाचा भोपळा फुटणं असं जे काही म्हण आहे की इतका तो भ्रमाचं वलय असतं की मग त्या बुद्धीला काही चालनाच नसते, त्या बुद्धीचा पार नाश झालेला असतो आणि मग ती व्यक्ती अधःपतन करायला, कारण वाईट गोष्टी करायला अगदी सहज सरसावते, सहज धसते. आणि म्हणूनच कुठेतरी जर ते नियंत्रण नसेल, जर तो कंट्रोल नसेल तर मग ती निश्चितच कुठेतरी अधःपतनाला कारणीभूत होते. मग हे जे स्थिताधीर मुनी आपण बघितले प्रत्यक्ष पहा प्रभुपाद, ते बघा. हरे कृष्ण माताजी. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याचे नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे प्रभुपादांचं उदाहरण मी सांगितलं की ज्या
इतकी मनामध्ये दृढ भावना होती की कुठेतरी ती कृष्ण भावना प्रत्येक जीवाच्या मनामध्ये निर्माण करायची होती. मग त्यामागे कुठल्याही फळाची अपेक्षा नव्हती. ते निष्काम मार्गाने केलं जाणारं कर्म होतं. कारण कुठल्याही प्रकारची आसक्ती नव्हती त्याच्यामध्ये आणि या सगळ्यापासून स्वतःला मुक्त ठेवलेलं होतं. आणि म्हणून ज्या लोकांमध्ये वावरले कुठेही स्वतःचा स्वार्थ नव्हता, परंतु त्या व्यक्तीच्या मनामध्ये कृष्ण भावना निर्माण करून त्याला परिवर्तित कसं करता येईल, त्याला सन्मार्गावर कसं आणता येईल, हा एकच उद्दिष्ट, हे एकच उद्दिष्ट आणि हा एकच दृष्टिकोन मनामध्ये, आणि म्हणून स्वतःच्या इंद्रियांना किती नियंत्रित केलेली व्यक्ती असते ही, आणि तीच व्यक्ती भगवंतांच्या स्वभावाला प्राप्त करू शकते, भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकते. अशा या स्थिताधीर मुनीला आपण बघितलेलं आहे. प्रत्यक्ष प्रभुपादांचं उदाहरण दिलेलं आहे. इति द्वितीयोध्याय समाप्तः. आणि अशा प्रकारे आपण हा दुसरा अध्याय इथे समाप्त केलेला आहे. मी रेकॉर्डिंग थांबवते आणि आपल्याला काहीही प्रश्न असतील तर मी थोडं शेअर करणं पण थांबवते.